येशू ख्रिस्त अर्थात देवाचा पुत्र याच्या अद्भुत रम्य कथेची ही सुरुवात आहे, जी यशया संदेष्टाने अशा प्रकारे लिहिली की त्याच्या आगमनासाठी मार्ग तयार करावे म्हणून एक खास घोषणा करणारा मी जगात पाठवीन। हा घोषणा करणारा अरण्यात वस्ती करेल आणि प्रभूच्या आगमनासाठी प्रत्येकाने आपले जीवन शुद्ध करावे म्हणून आवाहन करील। त्याप्रमाणे बाप्तिस्मा करणारा योहान पापक्षालनासाठी पश्चातापाच्या बाप्तिस्म्याचा संदेश देत अरण्यात प्रकट झाला। यरुशलेम मधील व यहुदा प्रांतातील चहूकडील लोक त्याला पाहण्यासाठी व त्याचे ऐकण्यासाठी यहुद्याच्या त्या ओसाड अरण्यात येऊ लागले। लोकांनी आपली पापे कबूल केली म्हणजे तो त्यांना यार्दिन नदीत बाप्तिस्मा देत असे। योहान उंटाच्या केसापासून विणलेले कपडे अंगात घालीत असे, कमरेला कातडी पट्टा बांधित असे आणि तो टोळ व रानमत खात असे। त्याच्या उपदेशाचे एक उदाहरण असे, माझ्यापेक्षा अतिथोर असा एक जण लवकरच येत आहे, तो इतका थोर आहे की खाली वाकून त्याच्या पादत्राणांचे बंद सोडण्यासही मी पात्र नाही। मी तुमचा बाप्तिस्मा पाण्याने करतो, पण तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने करेल। एके दिवशी येशू गालील प्रांतातील नासरेत या गावाहून योहानाकडे आला आणि योहानाने यार्देन नदीत त्याचा बाप्तिस्मा केला। येशू बाप्तिस्मा घेऊन पाण्यातून वर येतो न येतो तोच आकाश उघडलेले आहे आणि पवित्र आत्मा आपल्यावर कबूतराच्या रूपात उतरत आहे असे त्याने पाहिले। त्या क्षणी स्वर्गातून एक वाणी झाली, तू माझा परमप्रिय पुत्र आहेस, तुझ्या विषयी मी संतुष्ट आहे। नंतर लगेच पवित्र आत्म्याने त्याला रानात नेले। त्या ठिकाणी तो 40 दिवस एकटाच असताना सैतानाने त्याला मोहात पाडण्याचा प्रयत्न करून त्याची परीक्षा घेतली। रानात त्याच्या सोबतीला वनपशूंशिवाय कोणीही नव्हते। त्यानंतर देवदूतांनी येऊन त्याची सेवा केली। पुढे हेरोद राजाने योहानाला तुरुंगात टाकल्यानंतर येशू देवाचे शुभवर्तमान गाजवीत गालील प्रांतात फिरला। तो म्हणाला, काळाची पूर्तता झाली आहे, देवाचे राज्य जवळ आले आहे, पश्चाताप करा आणि सुवार्तेवर विश्वास ठेवा। एक दिवशी येशू गालील समुद्राच्या किनाऱ्यावरून चालला असताना त्याला शिमोन आणि त्याचा भाऊ अंद्रिया समुद्रात जाळे टाकून मासे धरीत असताना दिसले, कारण ते मासे धरणारे होते। येशू त्यांना म्हणाला, चला तुम्ही माझ्या मागे या आणि मी तुम्हाला माणसे धरणारे करीन। हे ऐकताच त्यांनी आपली जाळी तेथेच टाकली आणि ते त्याच्या मागे निघाले। किनाऱ्यावरून थोडे पुढे गेल्यावर येशूने याकोब आणि योहान या जब्दीच्या पुत्रांना मचव्यात बसून आपली जाळी दुरुस्त करताना पाहिले। त्याने त्या दोघांनाही तात्काळ बोलाविले, तेव्हा तेही आपला पिता जब्दी याला मजुरांच्या बरोबर मचव्यात सोडून त्याच्या मागे गेले। येशू आणि त्याचे शिष्य आता कफरनहून नावाच्या एका गावी आले। शनिवारी शब्बात दिवशी सकाळी ते सभास्थानामध्ये गेले। त्या ठिकाणी येशू शिकवू लागला। त्याचे प्रवचन ऐकून लोक थक्क झाले, कारण तो नियमशास्त्र शिक्षकांप्रमाणे दुसऱ्यांचे विचार व बोलणे यांचा आधार न घेता स्वतःच अधिकार संपन्नतेने शिकवित होता। इतक्या सभास्थानामध्ये हजर असलेला एक भूतग्रस्त मोठमोठ्याने ओरडू लागला, हे नासरेतकर येशू, तू आम्हाला का त्रास देत आहेस? आम्हा दुरात्म्याचा नाश कराव्यास तू आला आहेस का? तू कोण आहे हे मला माहीत आहे, तू देवाचा पवित्र पुत्र आहेस। येशूने त्या मनुष्यातील दुरात्म्याला दरडावले, गप्प रहा व या मनुष्यातून निघून जा। येशूची वाणी ऐकताच त्या दुरात्म्याने किंचाळी फोडली आणि त्या मनुष्याला पिळवटून टाकून तो त्याच्या मधून निघून गेला। हे पाहून सर्व लोक आश्चर्यचकित झाले आणि आपापसात चर्चा करू लागले, ही कसली नवी शिकवण? ते गोंधळून एकमेकास विचारू लागले, दुरात्मेही त्याचा हुकूम पाळतात म्हणजे काय?
येशूने जे केले त्यासंबंधी ही बातमी गालील प्रांताच्या आसपासच्या भागात मोठ्या झपाट्याने पसरली. सभास्थानामधून बाहेर पडल्यावर ते लागलेस याकोब व योहान यांच्याबरोबर शिमोन व अंद्रिया यांच्या घरी गेले. तेथे शिमोनाची सासू तापाने फणफणली असून अंथरुणावर पडून होती. त्यांनी लगेच ही गोष्ट येशूच्या कानावर घातली. तो तिच्या अंथरुणाजवळ गेला आणि त्याने तिचा हात धरून तिला उठवून बसविले. तेव्हा एकाएकी तिचा ताप नाहीसा झाला. ती उठली आणि त्यांची सेवा करू लागली. सूर्यास्त होईपर्यंत येशूने बरे करावे म्हणून आणलेले रोगी व भूतग्रस्त यांनी घरासमोरचे अंगण भरले. येशू लोकांना कसे बरे करतो हे पाहण्यास बाहेरच्या फाटकातही कफरनहुमाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांनी एकच गर्दी केली होती. तेव्हा येशूने निरनिराळ्या रोगांनी पिडलेल्या पुष्कळ रोगांना बरे केले व पुष्कळ भूते काढली. भूत पिशाच्यांना बोलण्यास मात्र त्याने सक्त मनाई केली, कारण तो कोण होता हे त्यांना माहीत होते. दुसऱ्या दिवशी उजाडण्याच्या आत तो उठला आणि घर सोडून एकांत स्थळी गेला आणि तेथे तो प्रार्थना करू लागला. शिमोन व त्याची सोबती त्याला शोधित तेथे गेले. तो सापडल्यावर ते त्याला म्हणाले, प्रभूजी, प्रत्येक जण तुमचा शोध करीत आहे. येशूने उत्तर दिले, आपण कोठेतरी दुसरीकडे आसपासच्या खेड्यापाड्यात जाऊ, म्हणजे मला तेथे संदेश देता येईल, कारण त्यासाठीच मी आलो आहे. त्याप्रमाणे सबंध गालील प्रांतातील सभास्थानामधून उपदेश करीत व पुष्कळ जणांना भूत पिशाच्यांच्या ताब्यातून मुक्त करीत तो फिरला. एकदा एक कुष्ठरोगी येशूकडे आला व आपल्याला रोगमुक्त करावे अशी त्याने येशूपुढे गुडघे टेकून विनंती केली. आपण मनात आणले तर मला पूर्ववत शुद्ध करण्यास आपण समर्थ आहात. येशूला त्याचा कळवळा आला. त्याने त्याला स्पर्श केला आणि म्हटले, तू शुद्ध व्हावीस अशी माझी इच्छा आहे, शुद्ध हो. तेव्हा तात्काळ त्याचा कुष्ठरोग गेला आणि तो शुद्ध झाला. येशूने त्याला निक्षून सांगितले, ताबडतोब याचकाकडे जा आणि स्वतःची तपासणी करून घे. रस्त्यात कोणाशीही बोलण्यास वेळ घालवू नको. कुष्ठरोग बरा झाल्यानंतर मोशेने नेमून दिलेले अर्पण बरोबर घेऊन जा, म्हणजे तू शुद्ध झाला आहेस हे सर्वजण मान्य करतील. परंतु रस्त्याने जाता जाता आपण शुद्ध झालो आहो ही आनंदाची बातमी तो लोकांना ओरडून सांगत सुटला. त्यामुळे येशूला त्याही गावी उघडपणे जाता येईना म्हणून तो वस्ती बाहेरील एकांत स्थळी राहिला. पण तेथेही चहूकडून लोक त्याच्याकडे येऊ लागले.